सरोदे कटोरी ब्लाउज अस्तरचा आज कटिंग करून शिवून दाखवणार। आज मी अस्तरचा ब्लाउज कटिंग करायला कटोरी ब्लाउज शिकवणार। हे अस्तर आहे, हे ब्लाउज पीस आहे, ह्याचा अस्तर हे आणि मी माप घेतले त्यांचं लेडीजचं अंगावर, त्या मापाप्रमाणे ह्याच्यावर आकार देऊन कटिंग करणार। मग ह्या कपड्यावर कटिंग करून दाखवणार तुम्हाला। आता सर्वात आधी छातीचे 4 भाग करायचे। छाती 32 चे 4 भाग 8 मध्ये 1.5 इंच मिळवायचे। ते आपल्याला ही खुली जागा आहे, ही बंद जागा आहे, बंद जागेपासून 1.5 इंच मिळून छातीचा माप टाकायचं। हे छातीचे माप टाकले, मग आपण उंची घ्यायची। उंची कापडाची उभी यायला पाहिजे। उंची आपली 13 मध्ये आपण 1 इंच मिळवणार। 14 हे आपली 14। हे छाती 32 असल्यामुळे आपल्याला शोल्डर घ्यायचंय 5 आणि बंद जागेतून 5 घ्यायचंय। बंद जागेतून 2 इंच गळ्यासाठी आकार देण्यासाठी 2 घ्यायचं, कारण की 32 छाती असल्यामुळं त्या बाईचा म्हणजे तब्येत कमी असल्यामुळं गळा खाली उतरू नये म्हणून हे आपण 5 2। आता गळ्याची उंची पाठीमागची सर्वात आधी घ्यायची। सर्वात आधी पाठीमागची घ्यायची 8.5 आहे, तर आपण 9 इंच अर्धा इंच वाढून 9 घेतले। 9 घेतला आपण। स्क्वेअर करून घ्या। गोल आकार, ज्या गळ्याचा आकार आहे तो आकार ह्याच्यात बसवायचा आपल्याला। चौकन तर चौकन, गोल तर गोल आपल्याला गोल करायचं। मुंडा 5.5, जे आपण 5 घेतले त्याच्या खाली 5 ची 1, 5.5 ची रेघ वळा। त्यानंतर ह्याच बाजूला आपण 9.5 हा छातीचा भाग आहे। 9.5 च्या भागाला चौकन, हा असा चौकन भागाचा आकार द्या। त्यानंतर ह्या बाजूला 1 इंच, इथं 1.5, हे 1.5 1 इंचाला लावून हा आकार ह्या बाजूला ह्या पद्धतीने आकार द्या। हे झालं आपलं मागचा भाग। आणि आता आपल्याला छाती कमी असल्यामुळे हा भाग इथं 3.5 चा घ्यायचा। पाठीमागचा टच, उंची मध्ये 4.5 हा आपला मागचा टच। हे आपल्या मागचा भाग झाला, पाठीमागचा भाग। आता आपल्याला पुढचा भाग ह्या बाजूला काढायचा, जिथं हे उघडेल। जे आपण मुंडा घेतलाय 5.5, त्याच मुंड्याच्या इथं 9.5 त्याचप्रमाणे उंचीमध्ये 10.5 त्यांची तयार आहे। पुढचा भाग त्यांचा 11.5 घ्यायचा। 11.5 9.5 पुढचा भाग 11.5, ही उंची 10.5 तयार आहे, तर आपण 1 इंच मिळून 11.5 घ्यायचा। ज्याप्रमाणे आपण इथून ते इथपर्यंत 5 दिले त्याचप्रमाणे हे जे इथून ते इथं 5.5 5 च्या नंतर खाली 5.5। हे झालं आपला मुंडा। त्याचा अर्धा हा भाग, ज्याप्रमाणे आपण हा आकार दिलाय तोच आकार इथं येईल। जे आपण बंद जागेतून, हे जे बंद जागेतून 2 दिले तेच 2 आपण पुढचा गळ्याचं। ही गळ्याची उंची 5.5
पुढचा गळा 5.5, हे झाला 5.5. छातीचा 32 छाती असली तर 5ची आपला कटोरी पाहिजे. कटोरी काढायच्या टायमाला कटोरी जिथं आपण ही बंद जागेतून, जसं गळ्याच्या खाली इथून 5 घ्या, इथून 2 घ्या उंचीमध्ये, खालून उंचीमध्ये 2, इथून 2, इथून पाऊण. हा आकार ह्या 2ची पाऊणला मिळवा. हाच आकार ह्या कोपऱ्याला घेऊन हा आकार इथे मिळवा. हा आकार जो हा भाग आहे आपला गळ्याचा आकार, तिथून आपण अर्धा इंच दिला, तिथं हे कटोरीचं ह्या आकाराला जुळवा. हा बघा, इथून जे आपले हा चौकोन भाग आहे त्यातूनच हा भाग इथं निघाला. इथं 1 इंच, इथून 2, इथून बघा, इथून 2.5, इथून हे पाऊण, गळ्याची उंची 5.5, मुंडा 5.5, गळा 9, टक्स 4, 4.5, 3.5. हे आपलं कटोरी. कटोरी 5ची 1 इंच इथं. ह्याप्रमाणे कटोरी इथं आली. हा बाहेरचा साईडचा भाग, पाठीमागचा, इथं हात निघतील, इथं प्रेशर पट्टी निघाल. आता मी तुम्हाला हा ब्लाऊज कटिंग करून दाखवते. हा भाग थोडा पुढे घ्यायचा. हेच आपल्याला कमरेला वापरता येईल. हाच भाग इथं आपल्याला कमरेला वापरता येईल. त्यानंतर ह्याची घडी अशी घालायची. बघायचं आपण 3.5 पावणे 4 तयार पाहिजे, यायला पाहिजे. हा भाग असा कटोरी. ही जी ब्रेशर पट्टी आपल्याला आता ब्रेशर पट्टी काढायची आहे. हा भाग इथं लावा. हे बघा, खड्डा शेपचा आकार आला, पुढचा भागाचा आकार आला. आता आपल्याला ब्रेशर पट्टी ह्या बाजूला ह्या कपड्याची काढायची आहे. ही कटोरी, त्याच्यामध्ये आपल्याला हात निघतील. तर कशा प्रकारे ब्रेशर पट्टी काढायची हे बघा. त्याची उंची बघायची.
हे आहे 2.5, तर आपल्याला 3.5 4 ही अशी प्रकारची पट्टी आपल्याला कमरेसाठी काढायची, कारण की शिवण्यात जाईल. हे आपलं अस्तर आहे म्हणून 1 इंच वाढवलंय आपण. आपली ब्रशर पट्टी ब्रशर पट्टी शिवण्यात जाईल. ही या प्रकारे इथे शिवण्यात जाईल. ही आपली हुकपट्टी लूपपट्टीचं कापड. आता आपण हात कटिंग करूया. ह्या कपड्याची घडी घ्या. मुंडा 5.5 कटिंग केला आपण, तर हा भाग 8 पाहिजे. 5.5 मध्ये 2.5 इंच जास्त हे पन्ना आपल्याला घ्यायचं आहे. आता हे कापड आपल्याला 8 भेटलं, म्हणजे आपल्याला 8च कापड पाहिजे, कारण की छाती कमी असल्यामुळं. नाहीतर इथं आपल्याला थोडाफार जॉईंट लावावं लागतं. हाताची उंची 5 आहे, तर आपल्याला 1 इंच वाढून 6 घ्यायचे. उंचीमध्ये 1च इंच वाढवायचं, कारण की अर्धा इंच ह्या जे आपण अस्तर आहे म्हणून 1 इंच वाढवायचे. लक्षात घ्या. 5 मध्ये 1 इंच वाढून 6. आणि खालचा आपल्याला हाताचा मुंड्याचे आकार द्यायचे. या प्रकारे आकार देऊन कट करा. आणि जो आपल्याला खड्डा शेप द्यायचा आहे तो आता नाही द्यायचा. ज्यावेळेस आपण ब्लाऊज पूर्णपणे हात तयार करू त्यानंतर हा आकार त्यामध्ये द्यायचा. आता अजिबात कापायचा नाही. हे आपला हात जो खड्डा शेप येतो, जेव्हा आपण ज्यावेळेस अस्तर ह्याला जोडून घेऊ, अस्तर आणि ब्लाऊज पीस जॉईन करू, त्यावेळेस हात जोडायच्या आधी हा आपल्याला शिवता येईल. कट करता शिवायच्या आधीच कट करून घ्यायचा, पण हे आधी कट करायचा नाही, कारण कापड सरकतं. या आकाराप्रमाणेच भेटणार नाही, म्हणून आपण खड्डा शेप आता नाही द्यायचा. शिवताना तुम्हाला मी दाखवून व्यवस्थित की हे कसं कटिंग करायचं. हे आपलं हात झाले. एवढं कापड आपलं शिल्लक राहिलं. आता आपण अस्तरची कटिंग केली आहे. आता आपण कपड्यावर कटिंग करून घेऊ. सर्वात आधी हे आपलं कापड. सर्वात आधी हात बसून घ्या. हात ह्याप्रमाणे बसवा. हे कापडाची उंची आहे, त्याप्रमाणे आपण हे कापड सर्वात आधी हाताची कटिंग करून घ्या. हे आपलं हात. त्याप्रमाणे हात सुरू करूया. आता आपण कपड्यावर कटिंग. आपले हात झाले. नंतर आपण पाठ कापू. नंतर पाठ, मागचा भाग. गळ्याला एकदम व्यवस्थित बंद जागेत व्यवस्थित ठेवून घ्या.
ते पडलं ना तर थांबायचं, म्हणजे कट करू शकतो मी. तू कापतच चालले तिथं. ठीक आहे, आता मुंडा कटिंग करून घ्या. हे झालं आपलं पाठीमागचं भाग. आता आपण कशी ह्याच्यामध्ये कटोरी ठेवायची, कटिंग कसं करायचं हे दाखवते मी. हा भाग जसा आपण कपड्यात आकार दिला त्याप्रमाणे ह्या बाजूला जॉईन करून घ्या. ह्या बाजूला जॉईन करून असं जुळून घ्या. हे जुळून झालं नंतर जशा आपण कटोरी कटिंग केली त्याचप्रमाणे ह्याला पण इथंच ह्याच्या पुढंच ठेवायचं, कारण की आपल्याला महत्वाचं कटोरीचा आकार जो पाहिजे तो क्रॉस पाहिजे आणि हे कापड क्रॉस इथं येते. कटिंग अस्तर कटिंग करण्यापेक्षा त्याच्यानंतर हे कसं ठेवायला पाहिजे, कोणत्या प्रकारे, कापड भरपूर आहे पण ह्याचं कुठं यायचं तिथंच ह्याचा ब्लाऊज बसायला पाहिजे आणि तिथंच बसवायचा. आता जसं मी ह्या पद्धतीने हे जे उरलेलं कापड आहे त्याच्या खाली बसवलं, इथून जॉईन करून त्याच्या पुढं हा भाग इथं बसवला. ह्याच पद्धतीने हे दोन्ही भाग यायला पाहिजे. हे सरळ म्हणजे स्ट्रेट आणि हा भाग स्ट्रेट आला बघा. ही कटोरी उंचीला बरोबर आहे पण जो हा भाग येतील का, जो आपण ही कटोरी वाढवली आहे त्याप्रमाणेच कटोरी वाढली पाहिजे. हा भाग हे बघा खेचला जातोय. या पद्धतीनेच तुम्ही कटोरी ठेवायची. ठीक आहे, आता मी ह्याला कापते. हा झाला साईडचा भाग. आता आपण कटोरी, कपडा जास्त पण कापायचा नाही. जास्त कापलं तर कसं होतं, शिवताना कधी अस्तर शिवलं जातं, कधी कापड साईडला जातं. सर्व काही एकसारखंच आपल्याला एवढंच कापड पाहिजे तेवढंच घ्यायचं. वेळ लागतो पण व्यवस्थित शिवता येतं, कारण की हा जेव्हा आपण जास्त कापड घेतो, थोडी कटोरी जरा किरकी वगैरे धरतो, कापड भरपूर आहे म्हणून आपण ऍडजस्ट करतो. तसं नाही यायला पाहिजे. आपल्याला जेवढं कापड पाहिजे, जेवढं अस्तर पाहिजे तेवढंच घ्यायचं आपल्याला. ह्या प्रकारे हा झाला भाग कटोरीचा. आता आपल्याला पाहिजे ब्रेशर पट्टीची कटिंग. हे आपली ब्रेशर पट्टी ह्याच भागात येते. जसं मी तुम्हाला ह्याच्या आधी सांगितलं, साधा ब्लाऊज मध्ये साईडला निघतं, डबल कपडा निघतो, तसं ह्याचं त्याच बाजूला सर्व काही येतं, पण ठेवताना जी बाजू आहे तिथंच ठेवायला पाहिजे. हे कापड आपण एकसारखं कट करून घेतलं. हे बघा, हे झालं आपली ब्रेशर पट्टी आणि त्याची काचपट्टी ही झाली. हे दोन अस्तर झाले, दोन अस्तरचं कापड झाले, दोन पीस ब्लाउज पीसचं झाले. हे आपल्याला काचपट्टी, कारण की हे जे कापड आपण कट केले ह्याच्या आतमध्ये ठेवायचंय आपल्याला आणि मग काचपट्टी तयार करायची. म्हणून अस्तर पण पाहिजे आपल्याला आणि ब्लाउज पीसचं कापड पण पाहिजे. आता आपल्याला क्रॉस पट्टी कटिंग करायची. आता हे उरलेलं कापड आहे आपल्याकडं, हे भाग आपल्याला उरलेलं कापड मिळालं. त्या उरलेल्या कापडाची कशी क्रॉस पट्टी आपण काढायची, हे बघा. हे कापडाचा आकार असा आहे. आता आपल्याला हे बघा
असं ताणून बघायचे, हा भाग वडला जातोय का नाही, हा भाग वडला जातोय का नाही, हा भाग बघा कसा वडला जातोय, हा भाग कसा वडला जातोय. मग त्याच पद्धतीनेच कटिंग करायची गळ्याची आपल्याला. आता मी असं एकदा बघणार, तर मी ह्याच प्रकारे एकदा हा भाग ह्या प्रकारे परत घेऊन गेले. हा बघा, हे आलं ताणून. म्हणून त्याचप्रमाणे एकदा कैची मारून घ्या, मग आपल्याला एका लेवलची जे असतं ते ह्या पद्धतीची असं ठेवून घ्या. नाहीतर पट्टी पण छोटी मोठी होईल. आता मी तर सरळ कापते, पण तुम्हाला दाखवते की पट्टी व्यवस्थित कापली गेली पाहिजे. बघा, एक लेवल एकसारखीच पट्टी यायला पाहिजे. बघा, कमी जास्त यायला नाही पाहिजे. हे झाले. चार पट्टी. हे आपला पूर्ण ब्लाउज ची कटिंग तयार करून दाखवली मी तुम्हाला. आता कसं जॉईन करणार तुम्ही? आता हे तर आपण अस्तर आपला पूर्ण ब्लाउज कट झालाय, तर शिवताना मी हा कसा शिवायचा, कशा पद्धतीने, कुठे कसं जॉईन करायचं हे मी पुढच्या भागात तुम्हाला सांगेन. माझा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, फॉलो करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि बेल आयकॉन दाबा.